एकीकडे तुमच्यावर दाखल झालेली मी आहे ना, मला आता इतकं हसायला आलं, ती एफ आय आर ची कॉपी तुमच्यामुळे मला मिळाली, आम्ही धन्यवाद देतो मीडियाना, देत नव्हते मला तिथले पोलीस इन्स्पेक्टर इन्चार्ज आणि तिथला इन्चार्ज सकाळपासून टोप्या लावत होते, आता मिळाली ती मी वाचल्यानंतर एवढं हास्यास्पद काम फक्त उद्धव ठाकरेच करू शकतात. आपण ती एफ आय आर वाचा. हास्यास्पद कशी आहे? हास्यास्पद कशी आहे? 2000 रुपये ते दर. तुम्ही ती जर एफ आय आर वाचली तर एका नागरिकांनी तक्रार केली, त्यात तिला 58 कोटी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मी वर्तमानपत्रातून वाचलं. आता आधारावर उद्धव ठाकरे 420 नंबरचा सेक्शन लावतात आणि त्यांची पोलीस पण अशी लावते, त्यात एक कागद नाही, दमडीचा कागद नाही, एक पुरावा नाही, माहिती पण नाही. 58 कोटी दमले. संजय राऊत बोलता तो बोलून गेले की किरीट सोमय्याचा पोरगा नील सोमय्याचा खात्यात ट्रान्सफर झाले, 4 बिल्डर होते, मनी लॉन्ड्रिंग केलं. अशाच पद्धतीने संजय राऊत सांगितलं होतं 7500 कोटी रुपये किरीट सोमय्याने अमित शहाला पोचवले. काय झालं पुढे? व राऊत साहेब काय झालं? त्यांनी सांगितलं पालघरच्या जमिनीमध्ये 260 कोटी रुपये ईडी डिरेक्टर जॉईंट डिरेक्टरने. काय झालं पुढे? त्यांनी सांगितलं तो कोण मनवानी की कोण जे काय आहे नवलानी. एवढे मोठी लिस्ट दिली एसआयटी, 1.5 महिना झाला एसआयटी. काय झालं पुढे? त्यांनी सांगितलं की राकेश वाधवान नील सोमय्याचा पार्टनर आहे. काय झालं पुढे? त्यांनी सांगितलं वसईचा प्रॉपर्टी 426 कोटी रुपये वाधवानी दिलं. काय झालं पुढे? म्हणजे काय नौटंकी चालली आहे? ज्यावेळी संजय राऊतांना वाटलं की माझी प्रॉपर्टी अटॅच झाली, उद्या मला अटॅच केलं तर काय, त्यावेळी किरीट सोमय्यावर माझी काही हरकत नाही, मी सांगितलं होतं चौकशी करा करा. 58 कोटी जरा कायदेशीर किती जमा झाली होती आणि त्याचं पुढे काय झालं? किरीट भाई रक्कम किती जमा झाली होती आणि त्याचं पुढे काय झालं होतं? काय अशी अमाऊंट आहे काही जमा झाली होती? उत्तर तुमची बाजू काय? किती पैसे जमा झाले होते का आणि किती झाले होते? झाले होते तर त्याचं पुढे काय देणार का साहेब? 10 वर्ष झाले, 10 वर्षानंतर संजय राऊतनी काल आरोप केला म्हणून आपण हा प्रश्न उपस्थित झाला. कोणी प्रश्न उपस्थित केला नव्हता, बरोबर आहे? तर संजय राऊतनी हा 17वा 18वा आरोप केला. आता चर्चा त्यांचा आरोपाची आहे, आता चर्चा आणि हा का आरोप आला? कारण की त्यांची प्रॉपर्टी जप्त झाली म्हणून. फार स्पष्ट आहे विषय, दुसरं काय असेल तर करावं ना. जे जे वेगवेगळ्या संस्था आहेत तिथे विचारा. संजय राऊतांनी ही कंप्लेंट केली, त्यांनी सांगितलं. आणि संजय राऊत हे शिवसेना पार्लमेंटरी पार्टीचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं 58 कोटी खाल्ले, 4 बिल्डरच्या थ्रू डायव्हर्ट झाले. म्हणून संजय राऊतांनी याचे डॉक्युमेंट द्यावे आणि उद्धव ठाकरेंनी स्पष्टता करावी. एक लाईन लिहिली की पेपरात ते आलं म्हणून 420. नाही पण संजय राऊत, संजय राऊत म्हणते की आधी आकडे द्या त्यानंतर पेपर देणार, पुरावे देणार. आधी पैसे झाले किती घेतले ते सांगा, त्यानंतर पुरावे देणार. आणि तो पुढे कुठे गेला? हा साधा प्रश्न. आता साधा प्रश्न आहे, साधा उत्तर संजय राऊतांनी दिलं आहे की निधी 58 कोटी झाला होता. उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं आहे. बघा आता तुम्हाला मला नाही द्यायला लागतो तुमचा प्रश्नचा उत्तर. एक मिनिट, उद्धव एक नाही, मी नाही. तुमच्याकडे आला होता का? नाही, त्यांनी मला विचारलंच नाही आणि डायरेक्ट एफ आय आर दाखल केली, बरोबर, डायरेक्ट. आणि 420 नंबरचं कलम लावलं. म्हणजे उद्धव ठाकरेंना पोलिसांनी लावली ना, त्यांनी उत्तर द्यावं लागणार. त्यांनी माझं एक मिनिट दादा असं नाही. अरे बाबा ते तो कोर्टात येणार ना. आता तर पोलिसांनी मला अटक करण्यासाठी हे लावलंय सेक्शन, तर पोलिसांनी सांगावं लागणार 58 कोटी आकडा कुठून आणला, त्याचं उत्तर येऊ द्या. चौकशीला सामोरं जाणार आहात की अँटीसिपेटरीसाठी जाणार? नेमकी आता पुढची कायदेशीर लढाई तुमची कशी असणार? तुमची कायदेशीर लढाई कशी असेल? कायदेशीर लढाई, कायदेशीर लढाई कशी असणार? पुढचं पाऊल काय असेल? एक मिनिट हात उत्तर देऊन थोडं हिंदी बरं जाय.
आता हे कायदेशीर लढाईने उद्धव ठाकरेंनी किरीट तोमैया नील तोमैयांना अटक करण्याचं वॉरंट काढलंय. कारण की हा सेक्शनचा अर्थ तथा आहे. त्यांनी आम्हाला बोलवले नाही, आम्हाला हेही प्रश्न विचारले नाही, किती दमले, कुठे दमले, दमले होते की नाही दमले होते, हा माणूस कोण आहे, काही नाही. त्याने चार्जशीटमध्ये एफआयआरमध्ये लिहिलं आहे 58 कोटी. आता उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं लागणार. आम्ही कोर्टात आम्ही पोलिसांना हा प्रश्न विचारला, ह्या 58 कोटी तुम्ही वादावर आरोप केले आहेत आणि म्हणून हे सेक्शन लावल्या. आता ती चर्चा थांबली ना दादा. आता मला गुन्हेगार केलाय, मला गुन्हेगार केलायत तर त्यांच्याकडे माहिती असल्याशिवाय कसं करणार. नाही तर उद्धव ठाकरेंनी सांगावं की तू खूप बोलतोय म्हणून मी पोलिसांचा माफियासारखा उपयोग केला. उत्तर आता उद्धव ठाकरेंनी द्यावं लागणार. 58 कोटीची माहिती त्यात का दिली नाहीये.